धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा. अजूनही 6 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. 18 धावांची आवश्यकता. ऐकूया मधुर संगीत. पाहूया 5 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. निलेश मयेकर मैदानाच्या आतमध्ये असेल. यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले पाहूया का. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का. बघता बघता 2 धावा पूर्ण करतायत. अजूनही 4 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता असेल. प्रत्येक चेंडूवर चाकूकार लगावा लागेल. क्रिकेट म्हटलं तर अशक्य ते शक्य करण्याची क्षमता मनगटामध्ये ठेवावी लागते. यानंतरचा सामना असेल तळेकांटे आणि सोनगिरी. तळेकांटे संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. वाईट चेंडू असेल. पुन्हा एकदा कॉल असेल. तळेकांटे संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. वाईट चेंडू येतोय. पुन्हा एकदा शटअपलाईनचा चेंडू होता. या ठिकाणी फाईन लेग रिजन मध्ये चेंडू जातोय. चेंडू जातोय सीमा पार चौकार. निलेश मयेकर मात्र प्रयत्न करतायत. 4 चेंडूवर 4 चौकार लागवण्याची आवश्यकता आहे. धावसंख्या असेल ती 17 धावा. अजूनही 3 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे. तुम्हाला संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. अशक्य ते शक्य करण्याची क्षमता ठेवावी लागते. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल पंकज. निलेशाचा मारलेला फटका उत्कृष्ट फटका. मिड विकेटच्या रिझर्व्ह क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. धावचीची संधी असेल. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 19 धावा. अजूनही 2 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता असेल. कंपल्सरी चेस असणार आहे. काय असेल सामन्याचा निकाल. पुन्हा एकदा वाईट चेंडू येत आहे. अजूनही 2 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता असेल. 2 चौकार लगावण्याची आवश्यकता असेल. सोमेश्वर वांद्रीला विजयाच्या दिशेने जायचं असेल तर निलेश मयेकर यांना अनुभव आहे. एकेकाळी निलेश मयेकर सोमेश्वर वांद्रे संघाचा या ठिकाणी आधारस्तंभ म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या माध्यमातून रत्नागिरी तसेच इथे सुद्धा चांगला खेळ केल्यात आला होता. मात्र सध्या प्रॅक्टिस पासून लांब असल्यामुळे मात्र अनुभव पणावा लागतोय. आणि यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले का पाहूया. चेंडू जातोय सीमा पार चौकार. जबरदस्त फटका पाहायला मिळतोय मित्रांनो. हे अनुभवाचं गणित आहे. कारण मित्रांनो धन्यवाद. धावसंख्या असेल ती 24 धावा. 1 चेंडू 4 धावांची आवश्यकता असेल. कशा प्रकारचा चेंडू असेल पाहूया. यावेळेला फटका फसलाय. झेलची संधी असेल आणि झेलबाद. अशा तऱ्हेने सोनगिरी संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. आणि सोमेश्वर वांद्रे बी संघाने सुद्धा चांगली लढत दिली त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. या ठिकाणी सोनगिरी संघाचा संघनायक विनंती असेल लगेचच टॉस करायचा आहे.
दिनेश लवकर ये बा. घ्या 3 षटकांचा सामना असेल, नोंद घ्यायची. एक 20 मिनिटामध्ये पहिली इनिंग संपली पाहिजे. सोनगिरी संघाला विनंती असेल 20 मिनिटामध्ये आपण 3 षटक क्लिअर करायचे. पंच आताचे 2 चेंडू